उद्योग मिळावा किंवा रोजगार मिळावा असं ज्यावेळी आपण प्राधान्यानं म्हणतो, आपला पोरगा गावातनं मुंबईला गेला पाहिजे अशी अनेक आयांची समज असते. तो तिथे काय जाऊन करतो, तो सकाळी 4ला बदलापूरवरनं निघतो कसा, काम करतो कसं आणि कमवतो किती आणि घरी पाठवतो किती, या गैरसमजात इथला हा सगळा माहोल असतो, समाज असतो. पण या मुलानं टेरिफिक, म्हणजे असं कधी वास्तवात असेल असं वाटलं नव्हतं. किंबहुना मागची 30 वर्ष आपण जेवढी भाषणं केली गावाकडे परता, त्या 5 मिनिटाच्या एका सीननं तो माहोल चेंज झाला आणि तो सगळा जॉब सोडतो आणि गावात सेटल होतो असं, आणि त्याच्या आईनं ते मनोगत व्यक्त केलं होतं. महेश हा अनेकांसाठी गावी परतण्यासाठी आयडॉल झालाय. ती भूमिका करणाऱ्या वणजू मित्राला सांगतोय 2 शुभेच्छा. नाही, आता रडणार नाही मी. नाही, रडणारच नाही असं बोललो, कारण कोकणशाहीचा प्रवास मी पहिल्या दिवसापासून बघत होतो आणि साईचा पण प्रवास मी आम्ही कॉलेजचे मित्र आहोत, भाऊ आहोत. त्याचं कौतुक आहे मला, कारण त्याचा प्रवास मी पाहिला आहे माझ्या डोळ्यांनी. सकाळी पहाटे उठून लोकांच्या घरात पेपर टाकण्यापासून, 2 व्हीलर घेण्यापासून, 4 व्हीलर घेण्यापासून आणि एवढं मोठं आता हे बलाढ्य साम्राज्य उभं करण्यापर्यंत हा प्रवास मी बघितला आहे. मी लकी आहे त्यासाठी. आणि हे त्याचे कष्ट आहेत, त्याची मेहनत आहे, त्याचा प्रामाणिकपणा आहे. आणि आमची मैत्री एवढी घट्ट आहे की रात्री 1:30, 2-2 वाजता साई कधी फोन करून, अरे मी थोडा मेंटली डिस्टर्ब आहे, मला गझल ऐकव. अशा आठवणीत आमच्या रात्री 2 वाजता 2:30 वाजता तुम्हाला फोन करायचा, सचिन उठ. म्हटलं काय, नाही असं होत आहे, मला फक्त एक गझल ऐकव, मी झोपतो शांत. तर मैत्रीचा भाग वेगळा, पण खरंच शिकण्यासारखी गोष्ट आहे. आई वडिलांचे संस्कार आहेत, आई वडील बसले आहेत आणि मुलाचं प्रामाणिक यश आहे की त्याने जे ध्येय ठरवलं होतं, पत्रकारितेची सुरुवातपासून मी त्याला बघतोय आणि आज एवढं साम्राज्य उभं केलं आहे. खरंच कौतुकाची गोष्ट आहे आणि एक मित्र म्हणून अभिमान वाटतो त्याचा. आणि आमच्यासाठी आमचा सन्मान त्याने करणं ही खूप आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि बाकी आता पर्सनल प्रमोशनवर येऊया आपण. सोमवार ते शनिवार वेतोबा मालिका तुम्ही बघतच असाल. खूप मालिकेवरती प्रेम करताय. ऋषीदादा तर लिहितोच आहे प्रत्येक भागावरती. असंच प्रेम सगळ्यांनी करत राहा. साई मित्रा बोलवलंच इथे, हक्काने येतो आम्ही, बोलवायची गरजच नव्हती. त्याने मला कॉल केला, तुला यावं लागेल. अरे म्हटलं तू नाही सांगितलंस तरी मी येणार आहे. तर बोलवलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचे, रसिकांचे सुद्धा धन्यवाद. तुम्ही मालिकेवर खूप प्रेम करताय, आमच्या कलाकारांवरती प्रेम करताय. असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.